महाराष्ट्रातल्या मराठा आंदोलनाक निमाणे कडेन यश आयला। महाराष्ट्र सरकारान मनोज जरांगे पाटील हांच्यो सगळ्यो मान्य केल्यात। आयज फांतोडेर हे विशींचो अध्यादेश काडलो। कुणबी नोंदी सापडिल्ल्या सोयऱ्यांक लेगीत दाखले दिवपाची जरांगे पाटील हांची मागणी महाराष्ट्र सरकारान मानून घेतल्या। हे जे राजपत्र निघालय, ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे। या JRच्या बाबत हा जो गुलाल उधळलाय, फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला। हा JR कायमस्वरूपी राहिला पाहिजे। याच बरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं, त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले। आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, ज्याची नोंद मिळाली त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं। ग्रह चौकशी नंतर करावी। सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो, कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील। जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणाला आलोच म्हणून समजा। जे निर्णय आज घेतलेले आहेत, कुणबी समाजाचे प्रमाणपत्र देण्याचं संदीप शिंदे जस्टिस संदीप शिंदे समितीला मुदतवाढ देण्याचं, त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी शिबिरं आपण लावलेली आहे। सगळे सोयरे या बाबतीमध्ये अधिसूचना आपण काढलेली आहे। त्याचबरोबर वंशावळ जुळवणीसाठी आपण समिती नेमली आहे। इतर आपल्याला जोपर्यंत क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून, मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाला इतर म्हणजे कुणबी नोंदी सोडून, कुणबी प्रमाणपत्र सोडून इतर लोकांना आरक्षण टिकणार, कायद्याच्या चौकटीत बसणार, OBC इतर समाजावर अन्याय न करता देणार, ही जी आपली मागणी ती या ठिकाणी की ते आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला ओबीसीचे अधिकार, OBCच्या सवलती दिल्या जातील।